डिजिटल स्वाध्याय चॅनलच्या सर्व युजर्सना माझा नमस्कार. आपल्या डिजिटल स्वाध्याय चॅनलचे 1.5 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होत आहेत. 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यानंतर यूट्यूबकडून देण्यात येणारे सिल्वर प्ले बटन अवॉर्ड आजच मला मिळाले. अमेरिका या देशात हा अवॉर्ड तयार होतो. बाहेरच्या देशात आपल्या नावाचा स्टॅम्प तयार केला जातो. त्यानंतर विविध मार्गाने हा अवॉर्ड आपल्यापर्यंत येतो. अवॉर्ड पाठवलेल्या तारखेपासून दररोज आपल्या मेलवर अपडेट दिला जातो. माझ्यासाठी हा सर्व अनुभव खूप सुखद होता. आपल्या चॅनलचे अनेक युजर्स दररोज कमेंट्सद्वारा मला या अवॉर्डविषयी विचारत. खास त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केला. पण हा अवॉर्ड फक्त माझा एकटीचा नसून आपल्या संपूर्ण चॅनलचा आहे. खरं तर हा अवॉर्ड नसून डिजिटल स्वाध्याय चॅनलवर तुम्ही सर्वांनी दाखवलेला विश्वास आणि प्रेम आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्या समोर आले नाही कारण मला तुम्हाला पुढील अवॉर्डच्या वेळी भेटायचे आहे. परत सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि असाच आपल्या सर्वांचा विश्वास डिजिटल स्वाध्याय या चॅनलवर असू द्या कारण लवकरच या चॅनलवर उर्वरित सर्व विषय ॲड केले जाणार. चला तर पाहूया आपल्या सर्वांचा यूट्यूब सिल्वर प्ले बटन अवॉर्ड.